हॅलो हॅलो. हा सर नमस्कार. शेतकरी मित्र महेश यादव या युट्यूब चॅनल मध्ये आपलं सर स्वागत आहे. 28 मे नंतर ते पुढं साधारण 10 जून पर्यंत द्राक्षासाठी कसं हवामान राहील याच्याबद्दल तुम्ही थोडीशी माहिती द्यावी ही मी तुम्हाला विनंती करतो. पाऊस लवकर यायलाय. हा आणि तुमच्या सांगली जिल्ह्यामध्ये 1 जून पासूनच पाऊस सुरू व्हायलाय. हा राज्यामध्ये ठिकठिकाणी 1 जून पासून हजेरी लागणार आहे. हा 1, 2, 3, 4, 5 राज्यात सगळीकडे पावसाला सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे सांगतो. सातारा, सांगली, सोलापूर, कोकण पट्टी, तसेच लातूर, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, जालना, औरंगाबाद, परभणी, वाशिम, हिंगोली, नगर जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे. नाशिक देखील पाऊस पडणार आहे. औरंगाबाद जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे. म्हणजे खूप ठिकाणी पाऊस पडणार आहे. फक्त राहिला उत्तर आपलं विदर्भात मात्र 7 आणि 8 तारखेला पाऊस पडणार आहे. म्हणजे जवळपास आता 7 तारखेपासून म्हणजे 10 तारखेच्या राज्यातली गोडवरी सुरू होईल आणि पेरणी देखील सुरू होणार आहे. हा हा आणि सर 10 जून नंतर पाऊस उघडणार का? नाही उघडणार नाही, चालूच राहणार आहे. बर. आणि ढगाळ वातावरण किती राहणार त्यात आणि ऊन किती मिळणार? आता पाऊस कंटिन्यू चालू राहणार आहे. म्हणजे ऊन मिळणार नाही? ऊन नाही मिळणार. हा हा सर 6-7 खूपच पाऊस पडणार, पाणी होणार सगळीकडे. तर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल शेतकऱ्यांच्यासाठी. आणखीन संजय जवळेकर आहेत यांचंही मी आभार मानतो. नमस्कार सर. ठीक.